गंगेचा पुत्र देवव्रत. महाभिष नावाचा राजा स्वर्गात गेला होता. स्वर्गात त्याने सर्वांग सुंदर गंगेला पाहिले. महाभिषाला वाटले आपण गंगेशी लग्न करावे. स्वर्गलोकात ते शक्य नव्हते. मग त्याने कुरुकुलात जन्म घेतला. प्रतीप राजाला मूळ बाळ नव्हते. राजाने आणि राणीने पुष्कळ व्रते केली, दाने दिले, तेव्हा त्यांना हा मुलगा झाला. राजाने त्याचे नाव शांतनू असे ठेवले. शंतनू मोठा होत चालला होता. तो धनुष्य बाणाच्या विद्येत तरबेज झाला. आता शंतनूला 20 वर्षे लागले. शंतनू युवराज झाला. म्हातारा झालेला प्रतीप राजानंतर 2 वर्षांनी मरण पावला. तेव्हा शंतनू सिंहासनावर बसला. शंतनू राजाची राजधानी हस्तिनापूर होती. शंतनू राज्य करू लागला. असाच एक दिवस तो शिकारीसाठी गेला. सायंकाळ होत आली. राजाला तहान लागली. राजा नदी तीरावर आला. जोराचा वारा सुटला होता. नदीवर लाटा उसळत होत्या. त्या लाटांवर एक सुंदर स्त्री चालली होती. ती नदीच्या कडेला आली. ती पांढरे शुभ्र वस्त्र नेसली होती. भारी भारी किमतीची रत्ने तिच्या अंगखांद्यावर होती. जाईजुईच्या फुलांसारखी ती नाजूक होती. लक्ष्मी सरस्वतीसारखी ती सुंदर दिसत होती. ती होती प्रत्यक्ष गंगा. शंतनूला आठवले की आपण हिला कुठेतरी पाहिले आहे. तो मनाशी म्हणाला, कुठे बरं आपण हिला पाहिले? त्याला उत्तर सापडले. तो म्हणाला, बरोबर. स्वर्गात मी महाभिष राजा म्हणून गेलो असताना हिला पाहिले. गंगा शंतनू राजाजवळ गेले. राजा शंतनू गंगेजवळ गेला. दोघांची मने मिळाली. राजा शंतनू म्हणाला, गंगे, तू माझ्याशी लग्न करशील का? गंगा म्हणाली, हे राजा, मी जे करीन त्याला तू हरकत घेता कामा नये. राजा शंतनू म्हणाला, तू जे करशील त्याला मी हरकत घेणार नाही. गंगा म्हणाली, पहा बरं राजा, माझ्या एखाद्या गोष्टीला तू हरकत घेतलीस तर मी स्वर्गात निघून जाईन. राजा शंतनू म्हणाला, तू जे काही करशील ते मला कबूलच आहे, मग संशय कसला? गंगा म्हणाली, माझी अट तुला कबूल आहे ना? शंतनू म्हणाला, कबूल. आता ताबडतोब तेथेच गंगा आणि राजा शंतनू यांचे लग्न लागले. आता गंगा शंतनूची पट्टराणी झाली. राजाला वर्ष हे एखाद्या क्षणाप्रमाणे वाटू लागले. असे आनंदात दिवस जात असताना गंगेला मुलगा झाला. राजाला आनंद झाला, परंतु गंगेने तो नदीत सोडून दिला. गंगा निघून जाईल म्हणून राजा तिला काहीच बोलला नाही. गंगेला दुसरा मुलगा झाला. तोही तिने नदीत सोडून दिला. राजाला दुःख झाले, पण राजा गप्प राहिला. गंगेला तिसरा मुलगा झाला. तोही तिने नदीत सोडून दिला. राजा हळहळला आणि गप्प बसला. गंगेला चौथा मुलगा झाला. तोही गंगेने नदीत सोडला. राजा तळमळला आणि मुकाट बसला. गंगेला 5वा मुलगा झाला. तोही तिने नदीत सोडला. 6वा मुलगा झाला. तोही नदीत सोडला. 7वा मुलगा झाला. तोही नदीत सोडला. राजा दुःखाने स्वतःशी शोक करू लागला. 1 नाही, 2 नाही, 7 मुलगे झाले. सोन्यासारखे मुलगे झाले आणि गंगेने ते नदीत सोडले. याचा त्याला खेद वाटू लागला. राजाने निश्चय केला, आता जर मुलगा झाला तर तो मी गंगेला सोडू देणार. राजा दररोज अशा विचारात असताना गंगेला 8वा मुलगा झाला. गंगेने त्याला घेतला आणि त्याला नदीत टाकायला निघाली. त्याचबरोबर शंतनू राजाने गंगेला हरकत केली. तो रागावून म्हणाला, ए तामसी, पापिनी, तू काय करते आहेस? माझा वंशवृक्ष नाहीसा होईल ना अशानं? तू स्त्री आहेस की नागी? गंगेला निमित्तच हवे होते. ती म्हणाली, मी सर्पिन, नागिन, मांजरी, अगर तामसी स्त्री नाही. मी आहे स्वर्गलोकीची गंगा. विसर पडला का तुला? काही असो, तू राजा आहेस आणि हा तुझा मुलगा आहे. देवाने सांगितलेले काम मी केले आहे. या मुलाला मी घेऊन जाते. वसिष्ठ मुनीजवळ हा राहील. ते त्याच्याकडून वेदांचे पठण करून घेतील. तर्कशास्त्राचे धडे हा मुलगा बृहस्पतींजवळून घेईल आणि परशुराम याला धनुष्यबाणाचे शिक्षण देतील. देवांच्या सहवासात हा राहील. त्यामुळे त्याला व्रतानं कसं राहावं हे कळेल. म्हणून मी याचं नाव देवव्रत
ठेवते. एवढे बोलून झाल्यावर प्रचंड वादळ झाले. दाही दिशा भरून गेल्या. गंगेच्या प्रवाहात मोठ्या मोठ्या लाटा उत्पन्न झाल्या. देवव्रताला प्रत्यक्ष गंगेने घेतलेले असून तो लाटांवर हिरकावे खात आहे असे राजाला दिसू लागले. गंगेने राजाकडे पाहिले. राजाने देहभान हरपू लागले. इतक्यात एक फार मोठी लाट आली. त्या लाटेने शंतनू राजा चकित झाला, कारण की त्या लाटेने गंगेला आणि देवव्रताला दूर कोठेतरी नेले. दोघे नाहीसे झाली. राजा शोक करीत बसला. किती दिवस राजा शोक करणार? त्याने शोक आवरला. तो उदास झाला आणि उदास चित्ताने राजधानीकडे परतला.